राज्यभरात तब्बल 28 ठिकाणी आगीचं तांडव सुरूच आहे. सत्तरीतल्या म्हादई वन्यजीव अभयारण्यात शनिवारी लागलेली आग डोंगराळ आणि दुर्गम भागात अजूनही धुमसतीये. 7 ठिकाणी आग कायम असल्याचं वनमंत्री विश्वजित राणे यांनी कबूल केलंय. गोवा राज्य अग्निप्रलयात होरपळलं जात असताना प्रशासन मात्र धीम्या गतीनं हालचाली करत असल्यानं आगीच्या दुर्घटनांवर पूर्णतः ताबा मिळवता आलेला नाहीये. आग विझवण्यासाठी हवाई आणि नौदलाचे प्रयत्न सुरूच आहेत. दिवसभरात कित्येक लिटर पाणी या आगीवर ओतण्यात आलं तरीही अद्याप आग धुमसतीयेच. या आगीमुळं म्हादई वन्यजीव अभयारण्याचं मोठं नुकसान झालं असून वनविभाग, पोलीस आणि अग्निशमन प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जंगलात आग लावणाऱ्यांच्या विरोधात कडक कारवाई केली जाणार असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. पाहुयात या आगीसंदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट. राज्यभरात तब्बल 28 ठिकाणी आगीचं तांडव सुरू आहे. सत्तरीतल्या म्हादई वन्यजीव अभयारण्यात शनिवारी लागलेली आग म्हणजेच मागच्या आठवड्यात लागलेली आग डोंगराळ आणि दुर्गम भागात अजूनही धुमसतीये. 7 ठिकाणी या अग्नी कायम आहेत. गोवा राज्य अग्निप्रलयात होरपळलं जात असताना प्रशासन मात्र धीम्या गतीनं हालचाली करत असल्यानं आगीच्या दुर्घटनांवर पूर्णतः ताबा मिळवता आलेला नाहीये. आग विझवण्यासाठी हवाई आणि नौदलाचे प्रयत्न सुरू असून अनेक लिटर पाणी या आगीवर ओतण्यात येत आहे. तरीही अद्याप ही आग धुमसत आहे. या आगीमुळं म्हादई वन्यजीव अभयारण्याचं मोठं नुकसान झालंय. वनविभाग, पोलीस आणि अग्निशमन प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश सरकारने दिले आहेत. जंगलात आग लावणाऱ्यांच्या विरोधात कडक कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सुद्धा सांगितलंय. अशा घटना समोर आल्यास थेट FIR नोंदवत दोषींना अटक करण्याचे आदेश पोलिसांना त्यांनी दिले आहेत. म्हादई खोऱ्याची नेमकी किती विदारक स्थिती आहे हे पाहिलं तर म्हादई अभयारण्यात शनिवारपासून आग धुमसतीये. यामध्ये साटरे, देरोडे, अनमोड घाट, शिगाव काले, पोट्रे नेत्रावळी, कारेमळ काले, धारबांदोडा या ठिकाणी आग सुरूच आहेत. या आगीमुळं म्हादई अभयारण्याची अपरिमित हानी झाली आहे. सुमारे 400 पेक्षा जास्त हेक्टर जंगल जळून खाक झालंय. यात साटरेगड, मोर्लेगड, करंजोळ आणि चरावणे डोंगराचे माथे देखील जळाले आहेत. इथली जैवविविधताही धोक्यात आली आहे. राज्यभरातल्या या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी 797 जवान तैनात करण्यात आले आहेत, अशी माहिती वनमंत्री राणे यांनी दिली आहे. जवळपास 50 कर्मचारी मोलेजवळील दुर्गम भागात तैनात करण्यात आले आहेत. जोरदार वाऱ्यामुळं आग भडकत असून त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी लक्ष ठेवण्यासाठी हे कर्मचारी काम करतायत. तसंच जंगलात आग किंवा वणवा लागला तर वन खात्याकडे तो विझवण्यासाठी यंत्रणा नसल्याचं समोर येत आहे. वणवा व्यवस्थापनाविषयी वन खात्याच्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. खरं तर वणवा पेटल्यानंतर जे व्यवस्थापन करायला हवं ते वन खात्यानं केलेलं नाहीये. त्याकडे संपूर्ण दुर्लक्ष केल्यानं त्याचा परिणाम म्हणजे हा वणवा भडकण्यात झालाय. इतके दिवस यामुळे ही आग धुमसत राहिली आहे, असं तज्ज्ञांचं मत आहे. सत्तरीतल्या आगीमागचं नेमकं कारण काय हे तज्ज्ञांकडून जाणून घेतलं असता यामध्ये मिलिंद कारखाने सांगतात, जंगलात आग लागल्यानंतर म्हणजेच वणवा पेटल्यानंतर तो विझवण्यासाठी खास प्रशिक्षण वन खात्याच्या कर्मचाऱ्यांना दिलेलं असतं. परंतु या ठिकाणी वन खात्याकडून कोणतेच प्रयत्न झालेले नाहीत. वन खात्याकडून सत्तरीत आगीकडे डोळेझाक झाल्याचं दिसतंय. गोव्यात वनाला लागणाऱ्या आगी या नैसर्गिक आहेत असं म्हणता येणार नाही. कारण जंगलात ज्या आगी लागतात त्यात रेझिन ज्यामध्ये जास्त असतात ती झाडे इथं नाही आहेत. ती झाडं ज्या जंगलात असतात तिथं त्यांच्या घर्षणानं उडालेल्या ठिणगीतून वणवे पेटतात. त्यामुळं सत्तरीत लागलेली आग ही नैसर्गिकरित्या म्हणणं चुकीचं आहे. बागायतीसाठी जंगलात अतिक्रमण होत आहे आणि हे पहिल्यापासूनच होत आहे आणि लोक हळूहळू ते क्षेत्र वाढवत आहेत. याबरोबरच अभ्यासक राजेंद्र केरकर सांगतायत, जंगलाला आपण आपल्या जीवनाशी जोडतो तेव्हाच ती सुरक्षित राहतात. जंगलाकडे जर विकासाचं साधन म्हणून पाहिलं तर ती उरणार नाहीत. 1999 मध्ये म्हादई आणि नेत्रावळी अभयारण्याची निर्मिती झाली.
जे लोक या अभयारण्यात राहतात त्यांना वगळून त्यांचं क्षेत्र त्यांना द्या, असं आम्ही सुचवलं होतं आणि नवीन अतिक्रमणांना मान्यता देऊ नका. परंतु मागच्या काही दिवसांचा विचार केला तर जागा करून काजू बागायती करण्यासाठी जंगल नष्ट करण्याचं काम सुरू आहे. 1999 नंतर ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. तसंच वाघाला मारलं म्हणून आम्हाला शिक्षा होत नाही, शिकार केली तर शिक्षा होत नाही, मग जंगलं जाळली तर कोण काय करणार, अशी ऊर्जा या वनभक्षकांना मिळाली आहे. त्यामुळं वन नष्ट केल्यास आम्हाला त्या ठिकाणी रस्ते करून मिळतील किंवा पूल बांधले जातील, इको टुरिझम करण्यास मदत मिळेल, असे काहीतरी इथल्या लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळं हा वणवा भडकतोय असं तज्ज्ञांनी मत व्यक्त केलंय. या संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं, आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.